बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. ट्रॉमा केअर सेंटर इथं आहे, मात्र जागा कमी आहे. न्यायालयात या गोष्टी मांडू कुठलीही गोष्ट लपवली जाणार नाही असा विश्वास तथ्य शोध समिती सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी व्यक्त केला. आदेश होता हा या एसडीएच आणि ट्रॉमा केअर सेंटर संदर्भातलाच होता. त्यामुळे आजच्या घडीला आपण हा मर्यादित तेवढाच विचार करतोय, परंतु व्यापकदृष्ट्या ह्याचा विचार थोडासा वेगळ्या स्तरावर आपल्याला करावा लागेल. काल जी लोक येऊन गेले त्यामधले बरेचसे लोक, डॉक्टर जयेंद्र पळवेकर असतील किंवा इतर लोक ते आले होते, त्यांचं अगदी डिटेलमध्ये विस्तृत आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. सगळ्यांनीच आम्ही ऐकून घेतलेलं आहे की आजच्या घडीला आपण असं म्हणणं चुकीचं राहील की खोटं प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. मला असं वाटतं की कम्युनिकेशन गॅप असू शकते. त्यांचं काही वेगळं म्हणणं असेल, सामान्य माणसाला ते वेगळ्या अर्थाने वाटतं, परंतु आजच्या घडीला आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपली ही इमारत आणि आपलं सोयीसुविधा कशा चांगल्या देऊ याच्याकडे आपण जास्ती लक्ष द्यावं असं मला वाटतं. ट्रॉमा केअर सेंटर 100% आहे इथे, परंतु ट्रॉमा केअर आणि एसडीएच या दोन्ही जर गोष्टी एकत्र केल्या तर आपल्याला जागा कमी आजच्या घडीला वाटते. म्हणून म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी ओपनली डिस्कस करणं काही योग्य ठरणार नाही. न्यायालयात एखादा बाब न्यायप्रविष्ट असताना असं कॉमनली बोलणं चुकीचं राहील. आम्ही न्यायालयात ह्या गोष्टी सगळ्या ज्या काय त्या मांडू. तुम्ही एवढा विश्वास ठेवा की कुठल्याही पद्धतीत कुठली गोष्ट लपवली जाणार नाही. जे गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टी आपण तिथे त्याच्यामध्ये नमूद करू, एवढा मात्र मी तुम्हाला विश्वास देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.